आमका एक्सप्लेन करूक आमगे वत आसाची हर ग्रेस जननी देवीदासी माताजी तुम सगळ्यांकय गोतस माताजी तिरा परिचित जाल्यार हांव एक स्मॉल इंट्रोडक्शन दिवचा ट्राय करता। माताजीले कार्मिक नेम जयश्री कामत आणि डिसायपल ऑफ हिस होलीनेस भक्ती राघव स्वामी महाराज आणि अंगेले बमुनो हिस ग्रेस लक्ष्मण दास प्रभुजी अंगेल आनेवनु लेट हिस ग्रेस गोविंद रामदास प्रभुजी आणि अम्मा हर ग्रेस विलासिनी राधा माताजी अंका 2 चेडू आसाती त्यांनी ऍक्टिव्ह प्रीचिंग करताती तुमका सगळ्यांक गोतशील म्हणके दुवेवनु हर ग्रेस सत्यरूपा माताजी आणि पुतू हिस ग्रेस श्रीकांत दास प्रभुजी आणि माताजीनं कॉमर्स तो ग्रॅज्युएशन केला आणि हाऊस वाईफ आसा ती अंगेले फुल फॅमिली सुभद्रामाई टेम्पलाचे ऍक्टिव्ह मॅनेजमेंटाचे मेंबर्स आसा ती आणि भगवत पुराणा कोंकणी फर्स्ट स्टार्ट केलेले आणि त्याची इनिशियल सेशन्स घेतले माताजीना आणि त्यांनी अलोन हे स्टार्ट केलेलं सर। वेलकम टू यू माताजी। आम्ही हरे कृष्ण महामंत्र सांगून तुमका वेलकम करता ती। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। या सेशनाक तुमका स्वागत अस माताजी। हरे कृष्णा। आजी आम्ही 15 अध्याय सूर करत असंती। हरे कृष्ण। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिने नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोस्तुते। तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरे वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। हरे कृष्णा। सूर करूया आम्ही। ये अध्यायाचे नाव पुरुषोत्तम योग। ये महिन्यांतू प्रति दिस ये अध्याय सांका हारी
लायक सांगले रे आम्ही 13 अध्यायांतो कसं पळयले कसं मना करून घेतला म्हणल्यार हे एक परिमित क्षेत्रांतो जीवात्म जावन आशिल्ले आमकां बंधनांतो आसत आमी म्हणून 13 अध्यायांतो आमी मना करून घेवच्याक प्रयत्न केला तशीच ते 13 अध्यायांतो देव सांगता ते शरीर घटने कशी ताचे स्वरूप मागीर ताजे तुकून भायर येवचे विधान हे पूर देव सांगता तशीच 14 अध्यायांत देव सांगता आम्ही गुणाक कशी निकट जावन संबंध दवरलेले देखून या शरीरा भितर आम्ही बंधनार आसंती परिमिती क्षेत्रांत जावन आशिल्ली शरीरा भितरी आम्ही गुणा ಒಟ್ಟು संबंध दवरलेले देखून अपास अपास एक एक शरीर जाता अनेक शरीर घेवका जाता म्हणून देव सांगता ते देखून 14 अध्यायांतो देव आम्ही कंचे कंचे गुणांतो काम केल्यारी नाही आम्ही शरीर त्याग केल्यारी सकळ कसं जगता आणि ते गुण कशे आमगेल वेरी प्रभाव दाखयता ते सगळं आमकां 14 अध्यायांतून मना करून घेवचे साध्य जालें आता 15 अध्यायांतो देव कसं सांगता म्हळ्यार हे परिमित क्षेत्र जावन आशिल्ली कारागृहांत आसत आमी आजी बंधनातून भायर येवका ते भायर येवका जाल्यार हे लोका वैरी आमकां वैराग येवका वैराग येवन दावाले भक्ती कोरका आमी मयि चानन्य योगेन भक्तीर अव्यभिचारिणी 14 अध्याय सांगला दावान मयि चानन्य योगेन विंगड कोणेना अनन्य जावन विंगड कोणेना कृष्ण मात्र म्हणलेकून तगेल वैर मात्र प्रीतीर ताका सेव केली जाल्यार मात्र आमी शरीर म्हणलेले हे कारागृहातून भायर पड येता म्हणून आमकां 14 अध्यायांत 13 अध्यायांत गावान सांगिल्लें आसा धावल वैरी प्रितीन आमी सेवा कोरका जाल्यार हे ऐहिक लोका वैर आमकां वैराग येवका वैराग येवका म्हूण सांगिल्ले कुडले वैराग येतवे ना ताजे दोष आमी मना करून घेतल्यार खंयची एक वस्तू नाका म्हूण आमकां कशें दिसचे आता एक शुगर पेशंटाक साखर खाव नका साखर वैरी एक डिटॅचमेंट दवरी त्याग बुद्धी करी साखर आश कोरनोकता इतक म्हळ्यार साखर केल्यार शुगर चढता शुगर चडल्यार कंचले जावचे पुरो खंयचे वेळार किडनी वायट जावचे पुरो दोळ वायट जावचे पुरो कानाय काना जावचे पुरो कसले जावचे पुरो म्हणून सांगल्यार मात्र नव्हे ते साखरे वैर आशिल्ले एक प्रीती शुगर पेशंटाक वच्चे नक्का बा म्हाका नाका साखर केल्यार सूख ना यो हे भोगचे पुरो नक्का म्हूण जाता न्ही तशीच हे लोका वैरी वैराग येवका जाल्यार हे लोकाचे दोष आमी मना करून घेवका हाजी फॉल्स फॉल्स आमी कसं म्हूण मनाक करून घेतल्यार फॉल्स म्हळ्यार FAULTS ताजी दोष दोष मना करून घेवका ताजे कितेर जावन हे ऐहिक लोका वैरी वैराग येवचे कितेर जावका म्हणून दावान वैराग येवचे कितेरी हे अध्यायाचे सुरवेरचे 5 श्लोकांतो आमकां ताजे निज स्वरूप दाखयला हे ऐहिक जगतान एक आमी
बेर पुरा वैरी आणि त्याचे मूळ कसले वैरचे रुक्काचे ಕೊಂಬೆ ರೆಂಬೆ ಪುರಾಸ್ನವೆ ಗೆಲ್ಲೋ ಪುರ ते पुरा गेल्लो पल्लो पुरा तोग्गू आणि बेर पुरा वैरी अशी जावन आशिल्ले एक रूख बदसकी लोकांतू हे ऐहिक लोकांतू ना इथे म्हळ्यार ते काल्पनिक हा एक कडेन पळोवचें मेळटा आमकां असल एक रूख न्ही खंय मेळटा गेल्लो पल्लो पुरा तोग्गू बेर पुरा वैरी एक मड्डे रूख म्हणले की आम्ही त्याच वेरी नार्ल पुरा तोग्गस त्याचे मूळ वैरस असल एक रूख आमकां खंय पळोवचें मेळटा उदकाचे सावळेंतू उदका भितर आमकां पळोवचें मेळटा न्ही की ते उदका भितर आशिल्ले ते रूख बदवे न्ही काल्पनिक तांतू कसलेय मेळना एक राणी आशिल्ली खंय तिगेले नत्ताना तिगेले नेक्लेस तिने ते न्हंयचे सायडा दवरलेले प्रितीन दिल्लेले बामणान नेक्लेस नावन भायर येताना नेक्लेस दिसना म्हणून राणी कोटू गलाट करच ना रायान सांगले की कोण हे सोदून दिता नेक्लेस तांकां कसं निंगल्यारी दिता म्हणून कडेर येवन पळयताना ते उदका मध्ये तोग्गस खंय वज्रा नेक्लेस म्हणून प्रती एकलयतांतू डुबकी घालता उदकांतू जाल्यार नेक्लेस मेळना हांव आनीकय तोग्गोचून काडता निमगेलेल मेळतनवे राय दितनवे म्हणून प्रती एकले उदका उडतांती नेक्लेस मेळना तशी म्हणटानी एक बुदोन येता खंय ते तो सांगता की हांव काण दिता नेक्लेस म्हूण सांगून सीधा येता खंय अशी पळयत खंय नेक्लेस उदकांत दिसतस आणि सांगता की नेक्लेस उदकांत ना नेक्लेस वयर रुक्कार पळतेर गेल्यार लांबून पळय म्हणटा कायल्यान व्हरून ताजे रुक्का वयर व्हरून दवरला ताजे रिफ्लेक्शन म्हणटा ती रिफ्लेक्शन तांतू दिसचे उदकांत उदका कितले हात गेल्यार मेळटवे ते नेक्लेस ना इतेक म्हळ्यार इथे खाली सावळी मात्र तशीची ये लोकू कृष्ण एक सावळी रिफ्लेक्शन म्हणून सांगताच हांगा कसले जाय जाल्यार मेळना कितले हात घालून आमी मड्ड दिसतस नार्ल हत्ता मेळतस म्हण सांगून हात घालून काडल्यारी नार्ल मेळतवे आंबो मेळतवे आंबे रूख उदकांत दिसता ताजे आंबो मेळना कितले हात घालल्यारी तशीची हांगा प्रत्येक आमी लेखची मात्र मेळता आजने जाल्यार पाय मेळता म्हूण आमकां आमगेले इच्छी मात्र ते देव हांगा सांगतस एका श्लोकांतू ऊर्ध्वमूलम अधशाकम अश्वत्थम प्राहुरव्ययम छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवेद ऊर्ध्वमूलम अधशाकम मूल म्हळ्यार बेर आशिल्लो जागो ते ऊर्ध्वार आसके वयर आसके अधशाकम शाक पूर गेल्लो पल्लो पुरा तोग्गसके अश्वत्थम प्राहुरव्यम असल एक अश्वत्थ रूख आस म्हणले क्या छंदांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवेद हे कोण मना करून घेता हे लोकू खाली एक सावळी रिफ्लेक्शन ऑफ समथिंग रियल एक रिफ्लेक्शन असू का म्हणजे रे एक बदल एक वस्त असवय नव्हे ते मना करून घेऊ का आम्ही हे रिफ्लेक्शन म्हणजे रे बदल एक असू का ते आता स्पिरिच्युअल वर्ल्ड हे सगळी मेटेरियल वर्ल्ड स्पिरिच्युअल वर्ल्डाचे रिफ्लेक्शन हंगे कसले मेळना आम्ही आशे केलेले वस्तू पुरा स्पिरिच्युअल लोकांतू थंय दावाले सेवे केले मात्र आमकां मेळचे आमगेले आनंद कितें आमी प्रत्येक हांगा वी आर इन पर्स्यूट ऑफ हॅपीनेस आम्ही आनंद सोदता संती हंगा नत्तील वस्तू दावान हंगा
ये लोकाक अट्टा अध्याय अंतु दुःखालयम अशाश्वतम म्हणला. शाश्वत नाही अशाश्वत ये दुःखालय म्हणला. मगिरी आम्ही अंग सुख स्वतः संती आम्ही लेक्चे आजीने पायी मिगेल पूतू शिकून जाता इंजिनिअरिंग मागीर कसं सांबोळ असतल तका लायक फर्स्ट रँक येवचे पुरतो मागीर आमगे प्रॉब्लेम्स पुरा सॉल्व जाता. मागीर मातशी भाग्यची म्हणून नी दुव तिगेल धाकटन शिकून जाता मागीर गे आमगेल कसले प्रॉब्लेम असना. मागीर आम्ही एक पंताक कसले आशे करू ना म्हणून एक बंद ते एक आशे जाल्यार दावा ते एक तू केली म्हणजे लेखची मात्र आशे मात्र हंगा प्रभुपादन सम बरयला परपरट अंतू परपरट वजन पळयला री कळता. देवान सांगला material world is the reflection of the spiritual world. This reflection is of the spiritual world is situated on desire. खाली आशे रबला ये लोक होप्स मात्र होप्स केतना काहीच बद्ध जावचे साध्य ना. ते देखो ना कोणी मना करून घेता तो वेदवीत म्हणारी वेद मना करून घेतलो. ए निज स्वरूपी आहे लोकाचे. उदाहरणक अच्युतदास भट मामान सांगो आशिल्ले हरिकत करचे. अच्युतदास माम तुम सकड़ा के चिरपरिचित सुपूर सकड़ा काही त्यांनी एक कहाणी सांगो असं. एक दोन गड्ड वशील का एक गावची गड्डव एक रन्ना गड्डव. ते एक दिवस रन्ना गड्डव ಊರ ಕಡೆ गावा येऊन पळयताना एक गरलेगी गाडवाक बाहेर बांधला. अबूर वचून तागेल्या उलयत काही कशी असतू म्हणताना ते गावची गड्डव सांगत काही बेजार म्हाका केन्नाय काम ಎಂಡ ना कामाक वताना मिगेल फाटी वेरी तितले अवंगल दवरतांती बोलण्याताना सांगका म्हणना आणि काही जड ते वल्ली जातना म्हणून घेऊन एक बश्या म्हणसवे ना हंगेवन वापस काम दितांती त्याकडे वस म्हणून मागिरी मारतांती म्हाका म्हण सांगताना राब तू रन्ना यो मेगलोट पाय तू काम आपोच येता म्हण सांगून हर दिवस तका सोडलेल वेळ पळोवन ते रन्नाचे गड्ड वेत काही येऊन तागेलेगी सांगत काही यो तुका सोडला नव्हे उग्यवा तुका रन्न आपून यो यो वच्ची आम्ही भारी गम्मत तरणी तण अंगावरी शाक म्हणना केन्नाय गम्मत जाजलवार खा जाजलवार निद्य पायी वैर करून असं गम्मत योतो वच्चे एक पण धाव्या अंग तुकून म्हणून सांगून आपयत काही. त्यांना ते गावचे गड्डव सांगत काही ना आम्ही ना म्हणत काही यो दवा यो इथे या ना म्हणून सांग म्हणताना ते गावचे गड्डव सांगत काही बळे मेगेल यजमानो कितले मारो मक्का ताके प्रीतीच मेगेल वैरी इतक म्हणल्यार केन्नाय तागेले दुव्व रडताना ताण सांगोस नुत बेस्तो कळलं मॅ ಕೆಲವು ಪಂತ ಬುದ್ಧಿನತಿಲ್ ವರಿ ಕೊರ್ಚಿतो अशें केल्यार तुका हांव आमगेल गाडवा वारडी कोण सोड तुका म्हणता तो केन्नाय तवळी म्हणून म्हाके का आशे खंयचो एक दीस म्हाका वारडी करून सोडताली त्यांनी म्हणून तशें गाडवा आशी ते एक 7 दीस वे आम गोत्तस ना कितू 7 दीस केन्नाय पुणे आज वेरे ऐकला की चेरडा वेरे कोपून कोणी संगील्या वेरी गडवा ಒಟ್ಟು वरडी करून सोडलेलं काणी ना ते गडवा एक पोट्टो आशे म्हाके का आशे एक ना एक दिसू म्हाका वरडी करून सोडतो तो तागेल दुवे ओटो म्हणून अशीची इतलेची आमगेले हे लोकाचे आशे आणि होप्स आमगेल होप्स आमगेले मेटीरियल वर्ल्ड आमगेले आशे वैरी रबला काही प्रभुपादन सांगत संती
दोन्ही श्लोकांत कसं सांगता संती अधश्चोर्ध्वंबसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषय प्रवालाः अधश्च मूलानि अनुसंततानि कर्मानुबंधीनि मनुष्यलोके इतलेची अक्का बांधून घेऊन दवरला कर्मानुबंधीने कर्म अंतकून आम्ही वी आर बाउंड बाय द रोप्स ऑफ आवर कर्मा अपास्ताचे विस्तरण the branches of this tree extend downwards and upwards अपास्तेचे रूक देव detailed कोण वर्णन करतस nourished by the three modes of material nature. The twigs are the objects of the senses. This tree also has roots going down, and these are bound to the fruitive actions of human society. तशी अंगा बद म्हणणा पुरा रिफ्लेक्शन दुःखालय आम्ही पुस्तकालय म्हणरी भूक मेळची जागो भोजनालय म्हणरी भोजन मेळची जागो मागिरी औषधालय ಒಕ್ಕದ್ ಮೆಲ್ಚಿ ಜಾಗ ಔಷಧಾಲಯ ವಚನ ಆಮೆ ಪುಸ್ತಕ ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ಮೆಳ್ತಲ್ವ ನಾ ಭೋಜನಾಲಯ ವಚನ ಏಕ ಫಿಸಿಕ್ಸ್ ಟೆಕ್ಸ್ಟ್ आणि केमिस्ट्री टेक्स्ट आणि 100 लाईनाचे 100 पेजेसाचे डबल लाईन बुक निम्ಗೆಲ್ಲ ಮೆಳ್ತಲ್ವ ನಾ ये ಒಕ್ಕದ್ ಮೆಲ್ಚಿ ಜಾಗ ಮಮ್ಮ तू ते बुका अंगडी बस म्हणतात नाही तशीची दावाना अंग दुःखालय म्हणून सांगिल नंतर आम्ही जाय म्हणून चांगा सुख स्वच्छ हे दुःख चांगा कंचे कामाक तुम्ही बाहेर सरी अंती अपॅरेंटली दिसू पुरो सक्कड करेक्ट असं म्हणून जल्लरी कडेरी कसल आमक सुख दिली की तेची वस्तू आमका दुःख दिता कितले टाइम म्हणल्यारी एक काल अंतू आम्ही हे शरीर कितली चंद करून दवरतात म्हणल्यारी ताका सेंट पावडर मेकअप मोस्ट अपडेटेड कसले लिपस्टिक मस्कारा सक्कट लावून कन्नाडी 1000 वेळा पळयतांती तेच शरीर आमके एक ने एक दिसू नक्क जाता दवा अशी करून उडोचे जातले जीव नक्क दवा पूर जल्ये संसारो कशी पुण्यांग तकोन बाहेर वर पुरो म्हणून सांगून एक ने एक दिस आम्ही हेच शरीर नक्का म्हणून आम्ही दवाला मागून घेतांती हुशार नतील वळारी जायना बोगूक दवा म्हणून कितले चंद करून आम्ही पळून घेतील शरीर कन्नाडी एदोर अर्ध गंटगटल्यान पळोन होशील शरीर आम्ही नक्का म्हणून आम्ही दवाला मागतात एक ने एक दिसू असल एक स्थिती येता मनुष्याक तिन्ही श्लोकान कसं सांगते देव ते देखो न न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असंग शस्त्रेण दृढेन चित्वा कसं कोरकाय दृढेन चित्वा दृढ डिटर्मिनेशन एक मन कोरका अंगा दिसची मात्र सुख म्हणून एक नाही परमनंट नाही हे टेम्पररी म्हणून आम्ही मना करून घेऊ का सुख अस्करी आमका एक वेळा 100 वर्ष देवांच्या म्हण दिसता ना हे टेम्पररी त्या मना करून घेऊ का आम्ही ते देखो न दृढ मन जावनो प्रति एकल्याने यो एक पण गेल्ले पुरशिले म्हणून सांगचे काही पुढे आम्हीची यो इथे गेली ती म्हणून तशी जाऊ का तसल न मने अवस्थेरी जनाना आशी कोरका तशी असताना आम्ही आमगे दृढ मना आणतो चित्वा म्हणारे आम्ही डिटॅच जाऊ का कट्टू कोरका हे रूक हे दावान सांगेल हे काल्पनिक रूकच पळ ते आम्ही कट्टू कोरका कशी न रूपमस्येह ततोपलभ्यते नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा अज्जे प्रतिष्ठा केद्न जल्ले म्हणून आमका आगोत ना ಕೆಲವು ಜನ ನಿಮ್ಗೋಚೆ ಪುರಂತಿ ಕೆದ್ನ ತಕೊಂಡ್ आम्ही अंग आयलंती माताजी सांगताना आम्ही पुढे दवा लोक आशिले म्हणून अंग आयलंती म्हणून तर कशी आम्ही अंग आयलंती केद्ना आयलंती कितले वर्ष जाले कितले जन्म जाल्ले आमगेले हे सगळं आमका कसली नान्तो न चादिर्न च संप्रतिष्ठा हे लोकाचे अंत्य आणि आदि
कळना काही अगत्य ना काही कोळचे आम्ही उदाहरणाक एक काम होता म्हणलं की इंटरव्ह्यू अर्जंट होतस 10 मिनिटच पावचेक ते वेळारी आम्ही बैकार वताना कसं जाता एक होंडा उद्दा चिखलाचे ताजे भितर एक बस येयले बस येऊन ताजे चक्र तद भोवण वाचक्कने आमगेल अंगार उसळ म्हणले क्या सगळीची इंटरव्ह्यूस आमगेल शर्ट पुरा गलीज जाल्ले आम्ही आलोचन करून बसतावे कंची बस ते पोंड केदन जाल्ले ते काली ताई नाशिल मग ते पोंड आम्ही असं डेली येवची वाट मू ते कशी ते मी केला अंगार उसळ आम्ही ना म्हण लेफ्टार अशिल मू हे सगळं आम्ही आलोचन करून बसतावे आमक कसं आमगेल उद्देश इंटरव्ह्यूक पाव का 9 घंटे आणि 10 मिनिटच 10 मिनिट भीतर ते पाव का अर्जंट ते साईडान ते आमगाल अंगार दिसतस ते तुकून अर्जंट एक शर्ट रेडीमेड घेतले घालले आणि इंटरव्ह्यू करून आमगेल काम जाल्ले अशी नाही आम्ही करून घेवचे तशी या लोकांतू केद नायले कशी आम्ही पावले ती हे सगळं आलोचन करच्या गतीना देव सांगता ते तुमका मेळू काही मिळतात उपलब्धते ना मेळना अश्वत्थम ಏನಂ ಯಶ್ವತ್ಥ ರೂಕಸ್ನಮೆ ರೂಕ ಸುವಿरूಢ ಮೂಲಂ मूळ समेत वैरकट केला पासची गुरेता ते पावना मूळ समेत काणो कत्तुर्गाली अंती म्हण देव सांगतसंती कंची पेस्कतीन असंग शस्त्रेण कंची शस्त्र जाव का कट करून घालू का असंग म्हळ्यारी डिटॅचमेंट म्हणलेले मना घट्टी दवरून घेईन ती कोणाले वैरी अटॅचमेंट नत्तीले नक्की सकडाले अत्त समजताना गमत असताना सकडा काही आम जाव का 1-2 महिने कोणाय जाव हुशार ना जाव मागिरी सगळे सांगता ती गेल्ले पुरेशिले म्हणून कितले काळ म्हणून वचन पळयत ती काही कष्ट आमकाही कष्ट ताकाही कष्ट आमकाही कष्ट अशी उलोवन घ्यायचं सगळं नाही सगळं काही ಗೊತ್ತಸಿಯ ಲೋಕ ರೀತಿಯ ते देखो नो असंग शस्त्रेण दृढेन चित्वा विथ डिटर्मिनेशन रूट समेत असंग म्हणलेले शस्त्रांतू कट्ट करून डोका आणि खई वचका कट्ट करून गेले म्हणले क्या खई आमका वच्चा एक डेस्टिनेशन जाव का नमे ते मना करून घेऊ का कैते ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसृता पुराणी खै तुकुनो ये लोक उसूर जल्ला की कितलकी काळा बूडी तुकुनो पुराणी यतः प्रवृत्ति प्रसृता पुराणी यस्मिन् गतान निवर्तन्ति भूयः कई तुकुन आमका रिटर्न की भूय वापस अगेन आमका रिटर्न की तई वचका ये लोकांतू सुख अशिलेची कोणी दुःख निमगोनो आईल म्हणना कोणाकई दुःख अस्की एदवा कुंती माताजीन मात्र अंगा दुःख निमगैलेले शाश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत्स्यात् अपुनर्भव दर्शनम इथे कती निमगैलेले तिक्का ते मन गेಲ್ಲ आपणे दुःख येईल ಕೂಡಲೇ आपल्या कुटुंबाचे दुःख येईल ಕೂಡಲೇ कृष्ण येता कृष्णाले दर्शन जाता हे देखून ती सांगता भवतो यत्स्यात् अपुनर्भव दर्शनम तुक्का केदना आमका दुःख येत की त्यानं पूर तू येत कृष्णा ते देखून माका वापस दुःख दी म्हणून ती निमगोन घेता हे सगळे श्रीमद भागवत म्हणतो ती कशील धैर्य कोणाकही ना तीन मात्र निमगोन घेतील दावाक निमगेलेले दुःख निंगड कोणाकही धैर्य असेश ना तशी निमगोचक
दुःख निमगैना तिला येता तशीची सुखही निमगैना तिला येता आम्ही लेखचे दावाला मागले घर जाव का म्हणून 1-2 वर्ष भितर घर जाल्ले म्हणून तुगेल निडला तू घर जावच जाताची निमगैनातल्यारी जाता निमगैल्यारी जाता तू लेखचे एक होम केलेले देखून अशेशी जाल्ले आपण एक काम मेळले होम जाल्ले देखून सोयरीक जाल्ले कसलेही जायनातील दुःख येत मग तशीची कसलेही निमगैनातिले आमगेल प्रारब्ध ಒಂದು ನಮ್ಕ सुख येता बुद्धिवंत कोण बुद्धिवंतू हे सकड निमगोच्या वचनातील दावाल्यागी कसं मेळना की भूमी तू उपरियद ब्रह्मलोकातून तोग्गु पाताळ लोकातही भोवलेरी कसं मेळना की त्या वस्तू मेळोका प्रयत्न करका तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो न लभ्यते यद् भ्रमतामुपर्यदः तल्लभ्यते दुःखवतन्यतः सुखम् कालेन यत्र गभीररमसा बुद्धोंत कोण म्हणल्यारी ते देखून तस्यैव हेतो प्रयतेत कोविदो भागवत सांगला कोण बुद्धोंतू हे सगळी पाताळातून ब्रह्मलोकात भ्रमण केल्यारी उपरियद भ्रमताम उपरियद वैर तोगु सकल तोगु वचून कस भोवल्यारी स मेळना की ते आम्ही पावचेक प्रयत्न करका ते कृष्णाल सेवे कृष्णाल प्रीतीन करची सेवे पळय काही मेळना मेळल्यारी ते इच्छी केले मात्र मेळचे ते आम्ही प्रयत्न करका मेळोक कृष्णाल काणी कृष्णाल विषय उल्लोचे हे सगळं कोटी कोटी सुकृतांती मेळना खाली इच्छी केले मात्र आमका मेळता आम्ही तेही वचक आम्ही ट्राय करका ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्ति प्रसृता पुराणी कसं सकड ते वचक आमका क्वालिटीज जावका तेवे मना कोर घेवका दावाना 9वा श्लोकांतू सांगला वैश्य स्त्रियो वैश्यास्तुता शूद्रा तेपि यान्ति परां गतिं किं पुनर्ब्राह्मणा पुण्या भक्ता राजर्षयस्तथा सगळा काय वेलकम करतो तो त्या लोकांतो नाही मैं 9th चैप्टर अंतु कडेरचे 9 श्लोक भारी चंद 3 into 3 सुरवेरची 3 it is devotional service is very easy to perform दोन्हीचे कृष्णा is equal to everyone दोन्ही सेट तिन्हीचे मागीर कडेरची सेट तिन्हींतू देव सांगता वेलकम टू ऑल तगे लोकांतू बोर्ड घाला वेलकम टू ऑल म्हणून वेलकम टू ऑल म्हणून घालतांती जाल्यार आमगेल क्वालिफिकेशन आम्ही मना करून घेवका ते वच्चेक स्की म्हणून ते कसं सकड म्हणून आम्ही मना करून घेवका एक हॉटलान तू वेलकम टू ऑल म्हणून घालतांती जाल्यार प्रति एकल्याने वच्चेत वे ओटूच एक पिंदाल परकटे नाही ना तिला वस्त्र घालून एक मागताले भितर सोडताले की ना सोणांती वेलकम टू ऑल म्हणून असताले वेलकम म्हणून जाल्यार तसले एक जीर्ण वस्त्र घालना एक मनशाक कोणे भितर सोणांती प्रत्येकाकय तेंते जावका जाल्यार एक येस क्वालिफिकेशन एलिजिबिलिटी आसा तशी ते कसले म्हणून आम्ही पळया हंगा दावा लोक वचका जाल्यार हे सकट जावका काय निर्माण मोहाजिद संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वेर विमुक्ता सुख दुःख संज्ञे
गच्छन्त्यमूढा पदमव्ययम् तत् पदम अव्ययम तत् अव्यय जावनशील ते पद ते पोझिशन गच्छन्ती अमूढा गच्छन्ती पावत काय कोण पावता अमूढा अमूढा म्हणल्यारी वन हू इज नॉट फुलिश मूड नाही जल्लो गच्छन्ती पावता तागेल साम्राज्य दावाल साम्राज्य पावका जल्लरी आम्ही मूड जावचे न चिकी बुदोन जाव का बुदोन जावन आमका कसं सकाळ क्वालिफिकेशन जाव का म्हणून आम्ही मना करून घेऊ का तेकी आम्ही अंगा असल्यारी ते वच्चत आता सूर्य लोकांतो सूर्य लोका वच का जलारी आमगेले शरीर कशी करून घेऊ का आम्ही ते तापाक सूर्याला तापाक आम्ही गर्गना तशी जावचे का मन शरीर का करून घेऊ का चंद्रा वच का जलारी थंय कशी आहे आमक शरीर जाव का त्या तसं मन शरीर जाव का नाही मैं उज्जैन तो बॅक्टेरिया असं म्हणतात ती उज्जे भितरी विंगड कसं गलारी बस मग जाता तशाला उज्जे बॅक्टेरिया फायर आणतो सस्टेन जाय नामे वंचा नामे इथे ते की तशीले शरीर अस तशीची आम्ही मना करून घेऊ का दावाल्या लोका वचका जलारी निर्माण मोहा जित संग दोषा सकड ओडड्ड संतांक अशील गुण ये सकड जित संग दोषा आम्ही केदनाई आमगेल जीवन अंतू आमगेल संग ते संगत्यागो सतोवृत्ती षड्बीर भक्ती प्रसिद्धती आमगेल संग केदनाई लायक जाव का केदनाई ए मैन इज नोन बाय हिज एसोसिएशन नहीं मैं प्रत्येक प्रत्येक भाषे संघ चांगस्वे उसकुना तका हॉस्टेल अंतू लायक डिवोटीस मेळ्ळे ओट्टू काय उसकुना आशिल वायट चट सोण वता तशी ते आम्ही जिंकून घेऊ का आमक वायट संघस म्हणून कळली म्हणून जलरी आम्ही ते बच्चा कन जल्ली दूर रपका प्रभुपाद कशशीलंती जित संग दोषा वायट संघ असलरी त्यांनी तंक चांग कोरवर्तशिलंती काही ताई म्हणल्यारी त्यांनी अंग तुकून वचून फॉरिन चमकल कुडलंय प्रभुपादाक राब खई म्हणलेलंय बवरी स्ट्रीट ते पिवडेलय चकड स्ट्रीट असपळ थई जल्लरी तंका तंगेले ते साधन फल अंतू त्यांनी एक दावा आले थ्रू एम्पवर्ड जलेल देखून शक्त्यावेश अवतार जलेल देखून त्यांनी ते सकड जिक्कुले ते जितसंग दोषा तांका एक पण लेक्चर वेळारी एक पिवडी पुरयत तशेले काही जणान खई असूच अमेरिकन तो जणान चड कुडूच कडेन दवाल विषय उरलो का तांक सगळं दवाल मार्ग अडका जेलेरी कोणी चांग जाग्यार नांती प्रभुपादन पळेल मट्टाक पिवची क्लब बांधतो असं सकड जाग्यार असंती ते देखून केलो पण ते सकड वचून तांका लेक्चर दिवका पडतशील प्रभुपादाक एक पंत प्रभुपादन लेक्चर दिताना एकलो पिवनो हई अस मत्त अज्जरी प्रभुपादन कसं उरलेलरी निमगैताना हाई अस प्रभुपाद म्हणत काही सो यू आर हाई तू कसं घेतला आवा काही ड्रग्स घेतला म्हणत काही आणि प्रभुपाद सांगत काही तू या LSD घेऊन कितले वेळ तुका हाई रब हाऊ लॉंग यू कॅन स्टे हाई म्हणताना हे पण ताव घेतील डोज आणि वर्षन लायक नवेची म्हाका 24 hours हाई आय कॅन बी ऑन ए हाई लेवल म्हणत काही का प्रभुपाद सांगत काही तू दावाल नाव काढी तुका वैकुंठ वचकावे ते केदनाय तुका हाई अशें म्हणत काही तशी त्यांनी पूरा भक्त जाल्ले ती आजीक आमका
दिसू पुरो फॉरेनर्स म्हणून जाल्यार ते प्रभुपादाले दृष्टी तांगेल हाता प्रसाद सकड खावन आमगेल्या काही भाग्यवंत जावन चा कापी सोण कितली क्रमार आसा म्हणल्यार त्यांनी सकड लोसून पियाव नातिले प्रति एक वृत प्रभुपाद म्हणल्यार तांकां पंच प्राण ते एक पॉइंट पूर तांकां प्रभुपाद तांकां दावा लोक आपणोरक शरीर त्याग करून जाल्या नंतर तशी जितसंग दोष निर्माण मोह मोह हातून आम्ही बाहेर येऊ का मोह एमे गेले मक्का हाव श्रीधर स्वामी हंगेले आचार्य श्रीधर स्वामी हंगेल कितली की टीका बरयताना परपट बरयताना प्रभुपद भागवतांतू ತಂಗೆಲ್ नाम ತಂಗೆल टीका बरयतांती हे श्रीधर स्वामीले टीका काढलेले म्हणून परपट तुकोन इतली ताय म्हणल्यारी तांका मस्त एक संन्यास काडका म्हण आश जाता बायल सांगता अतनाका चेरडू जेवो म्हणून तशी ती गुरबीण जाताना हांव संन्यास घेता म्हणताना ती बायल सांगता हांव आतां गुरबीण नव्हे बाळान जाताची संन्यास घे ती चेरडा पळोवका नव्हे म्हणून तशीची ती बाळान जाताना ती मरताना कसं करचे ते चेरडा पळोवन दुःख जाता हे चेरडा सोड वचवे म्हणून श्रीधर स्वामीक ते चेरडाक पायार घेवन बसता जाल्ले आनी हांव संन्यास घेवचे ना हे चेरडू चिकी ओड जेवो म्हणून मना लेखचे भितरी एक ओणते सायडा तुकून एक सनूची सुत्ताचे कुडकिशेस एक सोकणी पील भायर येत कय सोकणी पील भायर येताना कोणेय ना ताका तेद वेळान पळयताना ताजे काही सान किम्मू सो ताद लगीची तुकून वतस कय गड भितर ते सोकणी पील उडकणी जीप भायर घालून ते किम्मूसाक गिळ पडत कय तेन्ना ज्ञानोदय जात कय श्रीधर स्वामीक इतली सान सोपणे पील कोण आसा म्हण हांव लेखचे भितरी ताका दावान बुद्धी दिले आणि हे दुर्य किम्मूसयले ते खेळले कोण ताका शिकयला ते किम्मूसा खावका म्हणून प्रत्येक देव भितर तुकून बुद्धी दिता देव पळोवन घेता हांव लेखचे हांव पळोवन घेता हांव ना जाल्यार कोण आसा हाका हांव ना जाल्यार ताका कोण आसा तिका कोण गती म्हणून सकड लेखची मात्र प्रत्येक करचे प्रत्येक पळोवन घेवचे दावान म्हणून श्रीधर स्वामी आचार्य त्यांनी मना गट्टी करता आणि चेरडा ते तो सोडतानी सीधा वत्ता त्यांनी तसल आचार्यान बरयल्ले परपरटाचे टीका पुरा आमका आमगेले आचार्य प्रभुपादान आमका दिला भागवतांतू कितले भाग्यवंत आमी हे सकड आमी वातान आमका मन परिवर्तन जाता ते देखून अध्यात्म नित्या डेली आमी अध्यात्म कोरका एक दीस केले कैकीची ऑनलाईन पळयले कोणालकी ओटो 192 राउंड्स केले वरले एक वार हुशारू ना सगळी 23 hours जप केले नव्हे जायनी म्हाका म्हण सांगून निद्दले ती त्या जेन्ना आमी केन्नाय रात्री निद्दताना आलोचन कोरका पाय सकाळी उठोवचे आस उग्गी उठोका जप करचे कितेरी नक्का कसले नक्का उग्गी निद्दोया म्हणून अथवा आमी लेट जाल्ले निद्दोचेक हर दिवस वेळ करचे नाही का हांव भजन हेक नाव चमकल्ली सत्संगाक नाव चमकल्ली आनंद वृंदावन प्रभुले लेक्चर ऐकय तुम्ही हाऊ माया डझंट अलाव अस टू चॅन्ट कन्सिस्टंटली म्हणून आम्ही लेखता काय सत्संगा चमकल ना फुल दीस रात्री निद्दताना 10:30 जाल्ला तेय जाल्यारी कितले लायक भजन जाल्ले कितले लायक जप जाल्ले भारी लायक जाल्ले आज एक दीस उठेन जाल्यार कसं जाता ते धरत काय आमक माये ते धरले ना नज्ज म्हणल्यार नज्ज काय तांणी सांगचे सकाळ उठोकाची कितली वेळ जो उठोचे हर दिवस तुमका फ्लाइट अस म्हण जाल्यारी आम्ही निद्दतावे ना गो आज एक दीस उठोया मागीर आज रात्री उग्गी निद्दोया फ्लाइट चुकला गेल्ली नव्हे म्हूण सांगून आम्ही
सवायचारी कर एअरपोर्ट अंतू रेडी नहीं मैं तशीची जप ते चुक्कोचे कन अध्यात्म नित्या हन्नी पुरा और संत पुरा ತಂಗೆಲೆ ಚೆರಡು ನರಸಿಂಹ ಮೆಹತಾ ತಗೆಲ್ ಚೆರಡು ಗೆಲ್ಲ तो जप करतस तक्कागोत ना जण निमगैतान सकड अंत्यशेषी क्रिये पुर जाऊन पूत गेल्लो काही नवे म्हणून सांगून निमगैतान पूत कोणाले गेल्लो वे कसं केत ना कसं जल्ले तक्कागोत ना तगेल पूत गेल्ला म्हणून तसं म्हणे अवस्थे सकड आमगेल संतांग गेले भारताचे ऐकताना आश्चर्यता वैव्या तसल जण असताला वे म्हणून आमका आश्चर्यता ऐकताना जलरी 3 दिवस पुढ गेलेला आमगेल कहाणी राधानाथ स्वामी महाराजाले एक शिष्य ती गेले एक 9 वर्षाची कसं की रोग येऊन डॉक्टर सांगले 4 वार काही चेड ते चेरड वांचना म्हणून सांतू कोणत्या चेरडानं मग इनिशिएशन जाय मग दीक्ष देऊ का तुगल्या वरीची मग काय गोपी जाऊ का म्हणून सांगचे शिल्क तशीची राधानाथ महाराजाला सांगून राधानाथ महाराजाला तुम सकड़ा के गोतस एक इनिशिएशन मेळका जाल्यार कितली वर्स शेल्टर घेऊ का कितली वर्स आम्ही परिश्रम करू का म्हणून सांगून तुम सकड़ा के गोतस आश्रय घेऊ का म्हणून ते कितले ते लक्की ते चेल्ली म्हळ्यार तिक कूडले राधानाथ महाराजीन फुडल्या महिने येऊन इनिशिएशन दिले इनिशिएशन दिवन खाली आयतार पैर शनिवार शुक्रार ते चेरडू गेल्ले पाप तर लगीच राधानाथ महाराजीन बेसून चॅन्ट कोरून मध्याह्न लिहिले ते चेरडू रिगले मंजेरी जाऊन म्हणून गॅरंटी दिले राधाकृष्ण अपोच्या इलेंती ते चेरडाक म्हणून सांगून राधानाथ महाराजीन अनाउन्स करून मध्याह्न लिहिले मंजेरी जाऊन ते चेरडू सेरवला म्हणून सांगिलस तशी ते आवसून हर दिवस आदि गदाधर प्रभुल ग्रुप चॅन्टिंग अंतू ते चेरडाले शरीर शिलगरले भितरी 3 ते चुक्कैनी डेली आईले वरीची चॅन्टिंग अंतू मनुष्य मित्र साधी जायश नाही अपार अचिंत्य ती केन्ना बेशिले वरी ती ग्रुप चॅन्टिंग बेसले ते चेरडार शरीर ते गरले असताना अशी असल एक मनस्थिती असल्यार खंडितची देव आपण वर्ता अध्यात्म नित्य हक्क म्हणजे अध्यात्म नित्य विनिवृत्त काम पूरा काम काम म्हणल्यारी आशे आशे तुकुन भायर का विनिवृत्त काम द्वंद्वेर विमुक्त द्वंद्व तुकुन भायर का हे द्वंद्व म्हणल्यारी जय अपजय सुख दुःख लाभ नष्ट अंतुगुण सकड बाहेर येऊ का हे लोकांतू कसले चांग म्हणून ना कसले वाईट म्हणून ना द्वंद्वते मिलेक्चे प्रत्येक वस्तू दावाक संबंध जाऊन जोडसिल्वे ते चांग चरितेर्थम यत प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यात आत्मनो मायाम यथा भासो यथा तमः चतुश्लोकी भागवतांतो देव सांगता whatever you see here in this material world, if it is not in relation with me, think it is an illusion. दावालोटो कसले तू वस्तू जोडसीन म्हण जाल्यारी या लोकांतू भ्रमी मात्र ते भ्रमे ताका रियालिटी ना हे म्हणा करून घेऊ का आम्ही चतुश्लोकी भागवता दोन्हीचे श्लोक ब्रह्माक 4 श्लोकांतू सांगता देव सगळे भागवत तो दोन्ही श्लोक ते तशी द्वंद्व तुकुन भायर येऊ का सुख दुःख संज्ञेर म्हळ्यारी सुख आणि दुःख अजी तुकुन भायर येऊ का हे भ्रमे तुकुन हे सुखच हे दुःख ना इंद्रियस्येन्द्रियस्यार्थे रागद्वेषो व्यवस्थित होता योर्न वशम आगच्छे तौ यस्य परिपंथिनो 3 अध्याय देव सांगता हे सुख हे मक भारी खुशी हे मक जायना
हे सगळं असतं. सेन्सस असेल नंतर असताची इंद्रियस्य इंद्रियस्य अर्थे राग द्वेष व्यवस्थित राग आणि द्वेष असची ते राग अज्वेरी मग बारी पुशी आहे म्हणला रे द्वेष आहे म्हणा चाहिए ना मका हे सगळं असतं जलरी ते आम्ही ओव्हरकम जाऊ का कशी ताजे काही वैर आशिल्ले एक वस्तू इंद्रियस्य इंद्रियस्य अर्थे राग द्वेषो तयोर्न वशमागच्छेत् तस्थौ ह्यस्य परिपन्थिनौ ताजे काही एक हायर टेस्ट असं दावाले सेवे ते सेवे दावाल सेवे इतले रुची इथेक म्हणल्यारी आम्ही दावाले सेवे कोर नाशिल्ले ते आमकां घेऊन विसरला आमगेले मूल कशी म्हणल्यारी कॉन्स्टिट्यूशनल पोझिशन उदकाची कशी एकडन रब्बना देवताची पळताची तशीची आमगेले कॉन्स्टिट्यूशनल पोझिशन कसं म्हणल्यारी सेवे करचे दावाल सेवे करचे आम्ही हांगा येवन ते दावा सेव करचे आम्ही दावाल सेवक म्हणाल विसरनो प्रति एकले सेव करतात समापळे तुम्ही क्षण क्षणांतू प्रति एकले सेव करतात दुसऱ्याक सुख दिवचे पळोचे इनडायरेक्टली सगळे सेवे करतात बमनाल की काय नटलरी एक मटेरियलिस्टिक मनीषु तगले सूण एक बौंडन वर्ता नहीं मैं प्रभुपादन संगीला बरितान लेक्चे आम मास्टर मिगेल सूणी आहे म्हणून त्याला सूणी लेखता हाव धनी हाव तांडून कडन पुरा वर्त पड येत पड हो म्हणून ते तशी लेखता तशी या लोकांतू हायर टेस्ट दिल्लेर मात्र आम्ही लोअर टेस्ट हातून भायर येवचे एक चेरडाक केन्नाय चॉकलेट दिताना एक दीस ताका एक हालवो की ताजमहलचे ना रबडी की रसमलाई की कसले एक दिवन पळयला रे मागीर ते चेरडो चॉकलेट नक्का रसमलाई जाव का रस पळते बॉल देवे देवे ते जाय अम्मा म्हणता इतक खावन पळयल्यार मात्र नवे आमकां तेजे रुची कळचे तशी आम्ही देवाले सेवे कोरका सेवे केले मात्र आमकां गच्छन्ति मूढा पदम अव्ययम तत् अव्यय जावन आशिल्ले ते पद अव्यय जावन आशिल्ले ते कितले की जण चमकल्यांती तांगेले ते आचार्याले उत्तर फटी जायना कृष्णाला उत्तर फटी जायना थंय आमकां अमूढ जावन हे सगळे क्वालिटीज आम्ही डेव्हलप कोरका निर्माण मोहाजित संग दोष अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वे विमुक्ता सुख दुःख संज्ञैर्गच्छन्ति मूढा पदमव्ययम तत् हे सगळं क्वालिटीज आम्ही डेव्हलप केल्यारी वचत म्हणून हंगा देव एक सेक्शन ते रब्बैता नेक्स्ट संचे श्लोकातून देव एक तागे लोकाचे एक पिक्चर दिता आमकां कसं सकड असं ते हायलाइट ताजे म्हणल्यार आमकां हांगा तुकून सोण वतान बेजार जावचे नाचे नवे तांचे गुण ऐकून आमकां आश जावका नवे हांगाचे लोकाचे पुरा दोष सांगले दावाना हे पुरा रिफ्लेक्शन म्हणून आम्ही कितले की जल्म मानतो कितले की जल्म येवन जाल्ले हांगा कितले की चेरडो केल्ल्यांती गूड बांधले पक्षी जाल्ल्यांती मृग जाल्ल्यांती घर बांधले कितले की चेरडो हुब्बू शिकयले पेटयले आकाशांतू अपास पिल्ल घाले अपास चेरडो हुब्बू शिकयले कितले की जल्म जाल्ले आमी जाल्यार आमकां हांगा कसं केलेलं काय ना एक पंत जायंट व्हील शे वयर चमकल्यांती एक पंत तोक गयल्यांती एक पंत वयर चमकल्यांती एक पंत तोक गयल्यांती
तसल नमने लोकीय म्हणून दावार एक रिफ्लेक्शन एक खाली रिफ्लेक्शन विंगड कसले ना म्हणून अजवेर एक एवर्शन हाडेला दावाना हे 5 श्लोकांतू आमका हे मेटीरियल वर्ल्ड वर एवर्शन हाडेला आणि देव तागेले लोकाचे डिस्क्रिप्शन दिवन आषाढ सन तद्भासे ते सूर्यो न शशांको न पावका म्हणून सगळं सांगून तागे लोकाचे आशी हाडयतस आशी हाडोनो आम्ही तक्तकीची प्रामाणिक जावन आम्ही सिन्सियर एफर्ट घालका सिन्सियर एफर्ट घाललेरी आमकां तागे लोक मेळटा अथवा आम्ही सिन्सियरली एंडेवर करनी म्हण जाल्यारी कसं जाता अंगाची पुनरपि जननम पुनरपि मरणम म्हणून सांगून अंगा भूमी येत एक शरीरातून अनेक शरीरात अनेक शरीराक भूमी येत म्हणून देव आमका आणि येवचे 5, 6, 7 अंतू पुनर्जन्म सिद्धांत सांगता तशीची आम्ही हे सिरियसली घेवका म्हणून सांगून हे प्रभुपादाला मुवमेंट येवन अंगा आचार्यांगाला वाणी ऐकून डेली तुम्ही अध्यात्म नित्य कोरकाची जप कोरकाची तका डाऊट ना जप ना जलरी साध्य ना आम स्मरण करता काल्या उडपा चमकलेली याक लायलो मिगल तिलक पळोनो इस्कॉन वे आम्ही भयंकर फॉलोवर म्हणलो तजवेरी इथे तिलक ना म्हणलं हा घालका आम स्मरण करत समस्त म्हणलो सांगल्या जप करकास बुद्धी असलेली फॉलो करतालो सगळ्याने स्मरण स्मरण म्हणून स्मरण म्हणून सांगणी कृष्णानं स्मरण केलेलं मनुष्य नाही तगल नाव काढता स्मरण जाव का नक म्हणाव जलरी कलियुगांतो हरेर नाम एव केवल कलो नास्तेव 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 गतिरन्यता विंगड गती ना कलियुगांतो हरेर नाम मात्र ते देखून उपास आमगेल बुद्धिवंतीगे एक्स्ट्रा तंते अप्लाय करची नक्का हांव स्मरण करता हांव सेव करता हांव कीर्तन करता सक्कड जाव का नवविध भक्ती जाल्यारी मुख्य कसं म्हणल्यारी डिवोशनल सर्व्हिस अंतू नाम जप नाम विनो कलिकाले नाही आर धर्म विंगड धर्म ना कलिकालांतो हे खंडित मना कोरून घेऊन जप बेसताना उठयताना हरिदास मामान सांगिल्यावर शिंगताना निदताना प्रत्येक वेळा रांधप करताना प्रत्येकडे नत्ताना प्रत्येकडे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कसले एज्युकेशन नत्तिल कितले की जण चरक ये कोर्नो सूत ये कोर्नो रे दासो तन्नी हन्नी पूरा खाली नाम जप वाण सम करतालो तन्नी हन्नी पूरा खाली नाम जप कोर्नो दवाले प्रीति पविलस दवाल सेवे पविलस अंती दवा लोक वचुनु देखून आ माझी म्हाका गोतशेल तितले जाल्ले हांव तुमकां सांगून दिला हे 5 श्लोक मना गेला म्हणजे गुरु महाराजान मेगेल वैरी केलेल कृपे म्हणून हांव लेखता अन्यथा अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः हंगा सर्वलल सक्कड वैष्णवांगेले हांव प्रार्थना मागून घेतस म्हळ्यार जप चड करची तशी जावका दवा म्हाका म्हूण सगळ्यांनी मेगेल कितें प्रार्थना करता जपा बाय रूच येवका दवा म्हूण सांगून सगळ्यांनी मेगेल कितें प्रार्थना करता हांव तुमगेले काही लो स्टँडर्ड आस जपा रूच येनी ट्राय करतस मेगेल कितें रिचच दैकोन सगळ्यांनी प्रार्थना करता हरे कृष्णा हरे कृष्ण अनंत अनंत धन्यवाद माताजी तुमका मस्त चंदकोनी तुम्ही एक्सप्लेन केला कोणाका कसले क्वेश्चन असवा अनम्यूट कोण निमकू येतं ना ಚಾಟ್ ಬಾಕ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಕಲಿತ